संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। निवडणूक आयोगाने आज दिलेला निकाल हा बघण्याच्या आधी मागील 3 दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे या तिघांचे स्टेटमेंट काय पद्धतीचे आले ते तपासून बघितले तर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील। ज्या अर्थी हे नेते धनुष्यबाण आम्हालाच मिळणार, निकाल आमच्याच बाजूने लागणार, तुम्ही कोऱ्या स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या, अशा वल्गना करतात। याचाच अर्थ स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीने स्वायत्त यंत्रणांमध्ये हस्तक्षेप होत असेल हे चित्र स्पष्ट आहे। पण निवडणूक आयोग हा काही अंतिम नव्हे। आम्ही न्यायालयीन लढा लढणार आहोत आणि त्यातही प्रतीकांच्या राजकारणापेक्षा मूल्याधिष्ठित राजकारण प्रचंड मोठे असते आणि मूल्याधिष्ठित राजकारणामध्ये शिवसेनेचं जे अधिष्ठान आहे ते अधिष्ठान सेना भवन, मातोश्री आणि सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावामध्ये आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।